सो डिअर स्टुडंट्स, रोटेशनल डायनॅमिक्समधला आपला बराचसा पार्ट हा टॉपिक आपला संपत आलेला आहे. शेवटचे 2-3 डेरिवेशन्स राहिलेत. एकामध्ये आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिफरंट बॉडी स्टडी करायचा आहे आणि त्यानंतर मग लास्ट पॉईंट आपला राहतो अँग्युलर मोमेंटम अँड रोलिंग मोशन. तर याच्यापूर्वी आपला जो पार्ट झालेला आहे तो प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस आणि प्रिन्सिपल ऑफ परपॅन्डिक्युलर ॲक्सिसचे 2 डेरिवेशन्स आपण बघितले अँड हाऊ टू अप्लाय प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस अँड प्रिन्सिपल ऑफ परपॅन्डिक्युलर ॲक्सिस. ह्याच्यामध्ये आपण त्या प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिसचं जे डेरिवेशन आहे किंवा प्रिन्सिपल ऑफ परपॅन्डिक्युलर ॲक्सिसचं जे डेरिवेशन आपण स्टडी केलं त्याच्यापूर्वी आपण डिस्क आणि रिंगच्या मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला डिराईव्ह केला आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क अँड मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग. तर आपला 5 म्हणजे जुन्या सिलेबसमध्ये 5 बॉडीचा आपला स्टडी करायचा होता. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क 3 झाले, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड स्पियर अँड मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड सिलेंडर. अशा 5 बॉडीज आहेत. 5 बॉडीचा जो जॉमेट्रिकल ॲक्सिस आहे, जो ॲक्सिस आहे त्याच्यासाठी त्या बॉडीचे मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला कॅल्क्युलेट करायचे होते आणि मग त्याच्या डिफरंट केसेस हाऊ टू यूज प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस अँड प्रिन्सिपल ऑफ परपॅन्डिक्युलर ॲक्सिस टू फाइंड मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डिफरंट ॲक्सिस. तर त्याच्यामध्ये 2 डेरिवेशन्स आपण बघितलेले आहेत. रॉडचा जो मोमेंट ऑफ इनर्शिया आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर, त्याचं डेरिवेशन सिलेबसमध्ये नाही आहेत. म्हणजे सगळे डेरिवेशन सिलेबसमधून काढून टाकलेले आहेत. फक्त डिस्कचं डेरिवेशन न्यू सिलेबसमध्ये आपल्या सिलेबसमध्ये इंट्रोड्यूस केलेलं आहे. तर याच्यामध्ये फर्स्ट फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तर मी काय करतो, एका लेक्चरमध्ये सगळ्या ज्या ह्या 5 बॉडीज आहेत त्याच्या मोमेंट ऑफ इनर्शियाचे फॉर्म्युले जे छोटे छोटे डेरिवेशन्स आहेत ते पटकन आपण डिराईव्ह करूया, जेणेकरून ते न्यूमेरिकलसाठी तुम्हाला किंवा ऑब्जेक्टिव्हसाठी फॉर्म्युले यूज करता येईल. सो हे जे डेरिवेशन आहे थोडंसं मोठं डेरिवेशन आहे, पण हे सिलेबसमध्ये नाही आहे, बोर्डला विचारला जाणार नाही आहे, पण ऑब्जेक्टिव्हसाठी फॉर्म्युला अतिशय महत्त्वाचा आहे. तो फॉर्म्युला कसा डिराईव्ह करायचा मी थोडक्यात सांगतो आणि मग त्या डिफरंट केसेस आपल्याला लागणार आहेत, त्या केसेस आपण स्टडी करूया. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड, ह्याच्यानंतर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग आणि डिस्क आहे जे ऑलरेडी आपण स्टडी केलेलं आहे. सो त्याचे फॉर्म्युले फक्त आपण रिवाइज करूया. तर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड कसा कॅल्क्युलेट करायचं बघा. म्हणजे ही प्रोसिजर आपल्याला माहीत पाहिजे. एखादा डेरिवेशन्स नीट लेवलला एखादा समजा क्वेश्चन आला तर अशा टाईपचे आपण डेरिवेशन्स पटकन डिराईव्ह करू शकतो विदिन शॉर्ट इंटरवल ऑफ टाईम. तर याच्यामध्ये 3 प्रकारच्या डेन्सिटीज आपण यूज करतो. बघितलं तर आपण डिस्कचं डेरिवेशन घेताना सरफेस डेन्सिटीची कन्सेप्ट यूज केली होती, लिनियर डेन्सिटी, सरफेस डेन्सिटी आणि व्हॉल्यूम डेन्सिटी. आता रॉडचं डेरिवेशन यूज करताना आपल्याला थिन युनिफॉर्म रॉडचं डेरिवेशन यूज करताना आपल्याला लिनियर डेन्सिटीची कन्सेप्ट यूज करायची आहे. तर ह्या लेक्चरमध्ये हे छोटंसं डेरिवेशन आणि बाकीच्या बरेचशा ज्या केसेस आहेत त्या केसेस आपल्याला स्टडी करायचे आहेत किंवा फॉर्म्युले आपल्याला स्टडी करायचे आहेत. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. म्हणजे समजा असा एक रॉड दिलेला आहे. Suppose this is a thin uniform rod of mass m, has a mass m, capital M is the mass and length is L. M is equal to mass of rod and L is equal to, capital L is equal to length of rod. हे मेन्शन आहे. थिन युनिफॉर्म, थिकनेस अतिशय स्मॉल आहे, ठीक आहे. थिन युनिफॉर्म रॉड is rotating about transverse axis. Transverse means perpendicular to length. Transverse axis passing through center. हा axis of rotation आहे आणि याच्याभोवती हा रॉड रोटेटवाला आहे. रॉड इज रोटेटिंग अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. हा सेंट्रल पॉईंट आहे. दिस इज अ ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. ह्याचा फॉर्म्युला तुम्हाला डायरेक्ट लक्षात ठेवायचा आहे. फॉर्म्युला आहे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दिस रॉड अबाउट दिस ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर इज ml²/12. तो कसा आहे तो मी डिराईव्ह करून दाखवतो, पण तुम्हाला हा फॉर्म्युला लागणार आहे. फॉर्म्युला मॅथमॅटिकली तुम्ही लक्षात ठेवा, तो न्यूमेरिकलसाठी किंवा ऑब्जेक्टिव्हसाठी तुम्हाला यूज करता येईल. हां, तो फॉर्म्युला काढायचा आहे I इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. हा आय मला कॅल्क्युलेट करायचा आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द रॉड थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. तर टेक्निक सेमच आहे. कोणत्याही बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा असेल, डिवाइड बॉडी इन लार्ज नंबर ऑफ स्मॉल एलिमेंट. डिवाइड द बॉडी इंटू लार्ज नंबर ऑफ स्मॉल एलिमेंट. कॅल्क्युलेट मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सिंगल स्मॉल एलिमेंट अँड इंटिग्रेट इट बिटवीन सर्टन लिमिट्स. एका स्मॉल एलिमेंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आणि त्याचं इंटिग्रेशन घ्यायचं. इंटिग्रेशन ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट गिव्स टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी. ह्या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया टोटल आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल. तर ही सेम प्रोसिजर बऱ्याच ठिकाणी यूज करायची आहे. तर मी काय कन्सिडर करतो, सपोज दिस बॉडी इज डिवाइडेड इंटू लार्ज नंबर ऑफ स्मॉल एलिमेंट्स. असे लहान असे छोटेसे पीस केले आपण. त्याला एक छोटासा स्मॉल एलिमेंट कन्सिडर करतो. सपोज दिस इज अ स्मॉल एलिमेंट. हा एक स्मॉल एलिमेंट आहे. असे लहान असे भाग केले, ठीक आहे. हा जो स्मॉल एलिमेंट आहे ह्याची लेंथ, ह्याची विड्थ जी आहे, ह्याची जी थिकनेस आहे, समजा ही dx मानली मी. dx इज द लेंथ ऑफ द स्मॉल एलिमेंट. टोटल
रॉडची लेंथ किती आहे तर कॅपिटल एल आहे. त्याचे लहान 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 असे पीस केले, स्मॉल एलिमेंट केले. एका स्मॉल एलिमेंटची विड्थ किती घेतली मी dx, आणि हा स्मॉल एलिमेंट ॲक्सिसपासून किती डिस्टन्सवर आहे तर ॲक्सिसपासून x इतक्या डिस्टन्सवर आहे असं मानलं मी. Consider the small element of length dx is at a distance of x from the axis of rotation. मग समजा हा रॉड जरा ॲक्सिस भोवती असा फिरत असेल, इफ द रॉड इज रोटेटिंग अबाउट दिस ॲक्सिस, स्मॉल एलिमेंट त्याच्या भोवती सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार. मग स्मॉल एलिमेंट जर सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असेल तर स्मॉल एलिमेंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण कसं काढतो, मास इंटू डिस्टन्स स्क्वेअर. डिस्टन्स कुठलं, परपेंडिक्युलर डिस्टन्स. तर याचं मास किती आहे, समजा याचं मास मानूया आपण, मास ऑफ द स्मॉल एलिमेंट इज dm स्मॉल m d इंटू स्मॉल m. dm हे स्मॉल नोटेशन आहे, ठीक आहे, एक सिंगल नोटेशन आहे. तर dm इज द मास ऑफ द स्मॉल एलिमेंट. टोटल मास किती आहे, कॅपिटल एम. dm काय आहे, मास ऑफ द स्मॉल एलिमेंट. तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट, स्मॉल एलिमेंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया मी di मानतो. स्मॉल एलिमेंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया di म्हणला, टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया I मिळणार. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट इज इक्वल टू मास स्मॉल एलिमेंटचं किती आहे dm इंटू डिस्टन्स स्क्वेअर म्हणजे किती x स्क्वेअर, म्हणजेच x स्क्वेअर dm हा झाला मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट. ठीक आहे, हा मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द स्मॉल एलिमेंट मिळाला. एका स्मॉल एलिमेंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया, असे नंबर ऑफ स्मॉल एलिमेंट्स आहेत. या सगळ्या स्मॉल एलिमेंटच्या मोमेंट ऑफ इनर्शियाची बेरीज केली की टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया मिळणार, टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड मिळणार. सो टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया कसा काढायचा, सो टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ di, स्मॉल एलिमेंटच्या मोमेंट ऑफ इनर्शियाचं इंटिग्रेशन घ्यायचं विदिन सर्टन लिमिट, एका ठराविक लिमिटमध्ये. मग लिमिट कसं घेता येईल बघा, समजा इथून हा जर आपण ओरिजिन घेतला, हा ओरिजिन ऑफ एक्स वाय कोऑर्डिनेट सिस्टीम घेतला तर इकडचे डिस्टन्स पॉझिटिव्ह मोजणार, इकडचे डिस्टन्स आपण निगेटिव्ह मोजणार. म्हणजे इथून स्मॉल एलिमेंट सुरू केलं मी इकडच्या साईडला, तर 0 टू हे डिस्टन्स आहे ते l/2 आहे, 0 टू प्लस l/2, आणि इकडचं किती असणार आहे मायनस l/2. जे लिमिट घेताना मायनस l/2 टू प्लस l/2. हे स्मॉल एलिमेंट कुठं असणार आहेत, इकडे पण असणार आहेत ह्या साईडला. इथून सगळे स्मॉल एलिमेंट आहे, ह्या सगळ्या स्मॉल एलिमेंटच्या मोमेंट ऑफ इनर्शियाची बेरीज करायची आहे. सो लिमिट घ्यायचं मायनस l/2 टू प्लस l/2. ठीक आहे, मायनस l/2 टू प्लस l/2 घ्यायचं नसेल तर तुम्ही एवढ्याचाच मोमेंट ऑफ इनर्शिया काढा. कुठनं, इथून हा 0 आहे, ओरिजिन आहे, इथून इथं म्हणजे 0 टू l/2 असं लिमिट घेऊ शकतो आपण, 0 टू l/2. मग हा हाफ रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया मिळाला. मग इकडचा हाफ रॉड आणि इकडचा हाफ रॉड सेम आहे, डिस्ट्रीब्युशन सेम आहे, म्हणजे इकडचा मोमेंट ऑफ इनर्शिया आणि इकडचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार, सेम असणार. मग इथं 2 न मल्टिप्लाय करतो, कारण पूर्ण रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे. हा इतकाच हाफ रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया मिळाला, तर 2 न मल्टिप्लाय केलं की पूर्ण रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया. सो टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड I is equal to 2 टाइम्स इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू l/2 di. आता व्हॅल्यू पुटअप करतो. सो I is equal to total moment of inertia of rod is equal to 2 times integration from 0 to l/2 as it is. di ची व्हॅल्यू किती आहे, x स्क्वेअर dm. आता प्रश्नाला dm ची व्हॅल्यू काय पुटअप करायची, तर d इंटू एम नाही आहे, dm इज द मास ऑफ द स्मॉल एलिमेंट. आता स्मॉल एलिमेंटचं मास जर मला माहीत असतं तर डायरेक्ट मी पुटअप केलं असतं, इंटिग्रेशन घेतलं असतं, विल गेट टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड. पण इथं हा dm माहीत नाही आहे. मग dm काढण्यासाठी डेन्सिटीची कन्सेप्ट यूज करायची. जशी आपण डिस्कला सरफेस डेन्सिटीची कन्सेप्ट यूज केली मास ऑफ द स्मॉल एलिमेंट काढण्यासाठी, तसं इथं रॉडच्या बाबतीत लिनियर डेन्सिटीची कन्सेप्ट यूज करायची. सॉलिड स्पिअरच्या बाबतीत व्हॉल्यूम डेन्सिटीची कन्सेप्ट यूज करायची. म्हणजे आपण इथं मानूया, सपोज हे कन्सिडर करूया लॅमडा, हे म्हटलं मी, लॅमडा इज द लिनियर मास डेन्सिटी. थिन युनिफॉर्म रॉड आहे, थिकनेस कमी आहे, आणि युनिफॉर्म म्हणजे थिकनेस सगळीकडे काय आहे, सेम आहे. म्हणजे 1 सेंटीमीटरचा पीस घेतला आणि त्याचं मास घेतलं तर पुढच्या 1 सेंटीमीटरचं मास, त्याच्या पुढच्या प्रत्येक 1 सेंटीमीटरचं मास काय असणार, सेम. मास फॉर each 1 centimeter length of the rod remains same. So mass per unit length remains same. ह्याला म्हणायचं linear density, mass per unit length. So this is equal to mass per unit length, total mass upon total length, म्हणजेच mass per unit length. ठीक आहे, तर हे mass per unit length असेल तर mass of the small element कसं काढणार, what is mass of the small element, तर small element mass म्हणजे total mass upon total length into length of the small element dx. हे लक्षात ठेवा. म्हणजे लॅमडाला जर मी लेंथनं मल्टिप्लाय केलं की मास मिळतो. डायमेन्शनली पण बघा, मास म्हणजेच काय आहे, लॅमडा इंटू एल. टोटल रॉडचं मास काढायचं असेल, टोटल रॉडचं मास, टोटल मास ऑफ द रॉड इज इक्वल टू लॅमडा इंटू टोटल लेंथ. तसं तुम्हाला स्मॉल एलिमेंटचं मास काढायचं असेल तर लॅमडा, हा लॅमडा आहे, लॅमडा इंटू लेंथ ऑफ द स्मॉल एलिमेंट dx. इथं एलची व्हॅल्यू किती येणार, dx. सो लॅमडा इंटू dx म्हणजे ॲक्च्युली असं आहे, m मास इज इक्वल टू लॅमडा इंटू एल. तर इथं मास इज इक्वल टू लॅमडा इंटू एल, एलच्या ऐवजी dx. स्मॉल एलिमेंटचं मास म्हणजे लॅमडा इंटू ही लेंथ ऑफ द स्मॉल एलिमेंट. सो इज इक्वल टू हे पुटअप करू शकतो मी, हा कॅपिटल M अपॉन कॅपिटल एल आहे इंटू dx.
आता ही व्हॅल्यू तर पुटअप करूया. सो टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया इज इक्वल टू 2 टाइम्स इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू L/2. हां, इथे काय आलं बघा, एक्स स्क्वेअर, हा एक्स स्क्वेअर आणि डी एमची व्हॅल्यू काय आहे, डी एमची व्हॅल्यू इथं आहे, डी एम इज इक्वल टू कॅपिटल एम अपॉन कॅपिटल एल इंटू डी एक्स. ठीक आहे. आता काय करायचं आहे, हे पुढे सॉल्व करायचं आहे. सो आय इज इक्वल टू 2 टाइम्स, हां, जे कॉन्स्टंट आहे इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू डी एक्स आहे, जे डी एक्सवर डिपेंड नाही ते इंटिग्रेशनच्या बाहेर घ्या. सो 2 टाइम्स एम अपॉन एल, कॅपिटल एम अपॉन कॅपिटल एल. ठीक आहे. इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू L/2 ॲज इट इज. इथं राहिलं काय, एक्स स्क्वेअर डी एक्स. आता प्रश्नाला इंटिग्रेशनचा, इंटिग्रेशनचे काही ठराविक फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. सो आय इज इक्वल टू 2 टाइम्स हा एम बाय एल ॲज इट इज. आता काय करायचं आहे मला बघा, इंटिग्रेशन ऑफ एक्स स्क्वेअर डी एक्स हा फॉर्म्युला, इंटिग्रेशन ऑफ एक्स रेस टू एन डी एक्स, काय फॉर्म्युला, एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. सॉरी, इंटिग्रेशन ऑफ एक्स रेस टू एन डी एक्स इज इक्वल टू एक्स रेस टू एन प्लस 1 अपॉन एन प्लस 1. हा बी ग्रुपच्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्सचे काही फॉर्म्युले हे लक्षात ठेवावे लागतील आणि कसे सॉल्व करायचे ते पण लक्षात ठेवायला लागेल. तर बऱ्याच जिथं असे फॉर्म्युले येतील इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्हचे ते तुम्ही एक्सप्लेन करतोयच, तर लक्षात ठेवा हा फॉर्म्युला इथं यूज करायचा आहे. एक्स रेस टू एन डी एक्सचा फॉर्म्युला एक्स रेस टू एन प्लस 1 अपॉन एन प्लस 1. म्हणजे इथं एक्स स्क्वेअरचं इंटिग्रेशन काढायचं आहे. एक्स स्क्वेअर, एनची व्हॅल्यू 2 पुटअप केली, इथं एनची व्हॅल्यू 2 येणार, इथं एनची व्हॅल्यू 2 येणार. म्हणजे एक्स क्यूब 2 + 1 3 ना, एक्स क्यूब बाय 3, एक्स स्क्वेअर डी एक्स इंटिग्रेशन एक्स क्यूब बाय 3 मी पुटअप करतो इथं. सो हे जे इंटिग्रेशन आहे ह्याची व्हॅल्यू आली एक्स क्यूब बाय 3 आणि लिमिट फ्रॉम 0 टू L/2 ॲज इट इज. लिमिट आहे तशी पुटअप केले. ठीक आहे. आता नेक्स्ट स्टेप. सो आय इज इक्वल टू 2m अपॉन एल ॲज इट इज. आता काय करायचं, हे तुम्हाला माहिती आहे, अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट. जिथं एक्स आहे तिथं अप्पर लिमिट पुटअप करायचं. एक्सच्या ऐवजी L/2 म्हणजे L/2चा क्यूब किती आला, एल क्यूब बाय 8 डिवाइडला 3 ॲज इट इज. एक्सच्या ऐवजी L/2 पुटअप केलं, एक्सच्या ऐवजी L/2 पुटअप केलं की L/2चा क्यूब म्हणजे एल क्यूब बाय 8 आणि हा 3 ॲज इट इज. हे अप्पर लिमिट झालं. अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट किती आहे, तर लोअर लिमिट 0च आहे. आता हे सिम्प्लिफाय करूया. सो आय इज इक्वल टू 2m अपॉन एल आणि हे काय आलं बघा, एल क्यूब बाय 8 3 जा 24. ह्यातला एक एल, ह्यातला एक एल स्क्वेअर झाला, एक एल कॅन्सल झाला, 2 12 जा 24. सो फायनल फॉर्म्युला आय इज इक्वल टू एम एल स्क्वेअर बाय 12. हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू द सेंटर. जो परपेंडिक्युलर टू द रॉड आहे, पासिंग थ्रू सेंटर आहे, हा सेंटर ऑफ मास आहे. तर फॉर्म्युला आपला ml स्क्वेअर बाय 12. तर हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन इज इक्वल टू ml स्क्वेअर बाय 12. समजायचे रेडियस ऑफ गायरेशन तुम्हाला विचारली, व्हॉट इज रेडियस ऑफ गायरेशन ऑफ द रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. तर रेडियस ऑफ गायरेशनचा बेसिक फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. सो व्हॉट इज रेडियस ऑफ गायरेशन, रेडियस ऑफ गायरेशन k इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ I अपॉन m इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ I अपॉन m. आय किती आहे, तर ml स्क्वेअर बाय 12 आहे. त्याला काय करायचं, मासनं डिवाइड करायचं. आयला मासनं डिवाइड केलं की हा कॅन्सल झाला, राहिला एल स्क्वेअर बाय 12. जे स्क्वेअर रूटमध्ये काय राहिला, एल स्क्वेअर बाय 12 म्हणजे किती आला, इज इक्वल टू एल अपॉन रूट 12. एल अपॉन रूट 12 म्हणजे 2√3, एल अपॉन 2√3. तर एल अपॉन 2√3 किंवा एल अपॉन रूट 12 ही झाली रेडियस ऑफ गायरेशन ऑफ द रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. दिस इज द रेडियस ऑफ गायरेशन ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. आता या डिफरंट केसेस बघायच्या. हे डेरिव्हेशन हे सिलेबसमध्ये नाही आहे, ही प्रोसिजर तुम्हाला माहीत पाहिजे. हाऊ टू कॅल्क्युलेट मोमेंट ऑफ इनर्शिया सिलेबस जरमध्ये जरी नसलं तर ही जी बेसिक प्रोसिजर आहे टू कॅल्क्युलेट मोमेंट ऑफ इनर्शिया ही तुम्हाला माहीत पाहिजे. लेवल 2चा एखादा डिफिकल्ट क्वेश्चन आला तुम्हाला तर या मेथडनं सॉल्व करता येईल, ज्याचा फॉर्म्युला तुम्हाला माहीत नाही आहे. तर हे फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड दिस इज द रेडियस ऑफ गायरेशन ऑफ द रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. आता ज्या 2-3 केसेस आहेत त्या आपण डिस्कस करूया बाय युझिंग प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस अँड प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. आता आपण मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड, मोमेंट ऑफ इनर्शिया एक फॉर्म्युला डिराईव्ह केला आपण. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग टू सेंटर म्हणजे हा सेंटर ऑफ मास आहे. दिस इज एक्स ऑफ रोटेशन. यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट केला, I इज इक्वल टू ml स्क्वेअर बाय 12.
हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. आता ह्याच्यात डिफरंट केसेस आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहेत. व्हॉट इज मोमेंट ऑफ इनर्शिया? हा झाला फर्स्ट मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर. यातली सेकंड केस बघायची आपल्याला. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू वन एंड. बघा आपल्याला सॉलिड सिलेंडरचे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे असतील विदाउट डेरिव्हेशन, तर रॉड आणि डिस्कचे रॉड रिंगचे फॉर्म्युले आपल्याला पाठ पाहिजेत. तर आपण सॉलिड स्पियर, सॉलिड सिलेंडर आणि हॉलो सिलेंडरचे फॉर्म्युले जे 7-8 फॉर्म्युले आहेत ते डायरेक्ट लक्षात ठेवू शकतो. हां, विदाउट डेरिव्हेशन, काही डिराईव्ह न करता आपण डायरेक्टली लिहू शकतो. ठीक आहे. तर त्यासाठी हे फॉर्म्युले माहीत पाहिजेत. तर पहिला फॉर्म्युला लक्षात ठेवा ml²/12. आता सेकंड केस काय आहे की ॲक्सिस ऑफ रोटेशन हा एका एंडमधून पास व्हायला आहे. ट्रान्सवर्स ॲक्सिस आहे. ट्रान्सवर्स म्हणजे परपेंडिक्युलर. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू वन एंड. एका एंडमधून समजा हा रॉड AB आहे, हा AB आहे, हा रॉड AB आहे, हा सेंटर ऑफ मास आहे C. इथं ॲक्सिस C पॉईंटमधून पास झाला, इथं ॲक्सिस A पॉईंटमधून पास झाला आहे. ट्रान्सवर्स टू द लेंथ आहे बट पासिंग थ्रू वन एंड. आणि याच्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे. डेफिनेटली मोमेंट ऑफ इनर्शिया वेगळा येणार. काय येणार? कारण मास डिस्ट्रीब्युशन चेंज झालं. इथलं मास डिस्ट्रीब्युशन वेगळा आहे, इथलं मास डिस्ट्रीब्युशन वेगळा आहे. तर हा पॉईंट C आहे, हा सेंटर ऑफ मास आहे. तुम्हाला सांगितलं का अशा वेळी काय करायचं की मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एनी ॲक्सिस कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग प्रिन्सिपल ऑफ पॅरल ॲक्सिस और प्रिन्सिपल ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. इथं समजा हा सेंटर ऑफ मास असेल तर हा सेंटर ऑफ मासमधून जाणारा जो ट्रान्सवर्स ॲक्सिस आहे त्या ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास अँड परपेंडिक्युलर टू इट्स लेंथ, ह्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया मला माहिती आहे. कुठं माहिती आहे? इथं डिराईव्ह केला आहे आपण. सो व्हॉट इज दिस मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द रॉड अबाउट दिस ॲक्सिस? I is equal to ml²/12. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर इज ml²/12. हा माहिती आहे आणि हा कॅल्क्युलेट करायचा आहे. तर हा पॉईंट C असेल तर ह्याला मी IC म्हणू शकतो. दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द रॉड अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास. सेंटर ऑफ मास मधून बाजूला आहे. तर हा जर C असेल तर याला मी O म्हणू शकतो. नावं काही द्या तुम्ही, नावं महत्त्वाचे नाही आहेत. हा पॉईंट O मानला तर हा मोमेंट ऑफ इनर्शिया IO झाला आणि हा IO कॅल्क्युलेट करायचा आहे. तर प्रिन्सिपल ऑफ पॅरल ॲक्सिस काय आहे? According to principle of parallel axis, IO is equal to IC plus MH². Small m into h². Notations माहित पाहिजेत. IO moment of inertia about any parallel axis. IC moment of inertia about parallel axis passing through center of mass. M mass of the body. H perpendicular distance between two parallel axis. Perpendicular distance between two parallel axis. तर आता व्हॅल्यू पुट अप करूया. IO कॅल्क्युलेट करायचा आहे. सो IO इज इक्वल टू IC. IC किती आहे? ml²/12. म्हणजे हा ml²/12 प्लस मास ऑफ द बॉडी किती आहे? M आहे, कॅपिटल M. हे सुद्धा कॅपिटल M आहे. इंटू H किती आहे? H म्हणजे हे डिस्टन्स. हे डिस्टन्स किती आहे? तर L/2 आहे. डिस्टन्स बिटवीन टू पॅरल ॲक्सिस, परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन टू पॅरल ॲक्सिस, इथं L/2 आहे. मग L/2चा स्क्वेअर किती आला? हा L²/4 आला. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन करून सॉल्व्ह केलं तर फॉर्म्युला आन्सर काय येणार? IO इज इक्वल टू ml²/12, ml²/3. तो सेकंड फॉर्म्युला मिळाला. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर ml²/12. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू वन एंड काय आला आन्सर? ml²/3. 2 फॉर्म्युले मिळाले. तिसरा एक फॉर्म्युला बघूया आणखीन. तिसरी केस, थर्ड केस. समजा अशी कंडिशन आहे. दिस इज अ थिन युनिफॉर्म रॉड ऑफ मास M अँड लेंथ L. सेम रॉड आहे. हा सेंटर ऑफ मास आहे C. वी नो दिस मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास फॉर दिस थिन रॉड IC इज इक्वल टू ml²/12. फर्स्ट केसमध्ये डेराईव्ह केलेला आहे. तुम्हाला विचारलं आहे व्हॉट इज मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग मिडवे बिटवीन सेंटर अँड एंड. ट्रान्सवर्स ॲक्सिस म्हणजे परपेंडिक्युलर टू लेंथ पाहिजे. पासिंग मिडवे बिटवीन सेंटर अँड एंड. सेंटर अँड एंड ह्याच्यामधून जायला पाहिजे ॲक्सिस. ह्या बाजूने घ्या किंवा हा सेंटर आणि हा एंड घेतला तर इथून जायला पाहिजे. तर मोमेंट ऑफ इनर्शिया सेम येणार. तर कसा काढायचा? कुठला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा? ह्याचा मिड पॉईंट घ्यायचा. हा एंड आणि हा सेंटर, या दोन्हींचा मिड पॉईंट. हा सेंट्रल पॉईंट आहे इथं. ह्याचा मिड पॉईंट हा आला. तर याच्यासाठी तुम्हाला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे. वी हॅव टू फाइंड मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर दिस. तर याला O म्हणा, हा C म्हणा, हा IC झाला, हा IO झाला.
परत सेम प्रिन्सिपल, बाय युझिंग प्रिन्सिपल ऑफ पॅरलल ॲक्सिस IO इज इक्वल टू IC प्लस MH², बेसिक फॉर्म्युला. सो IO काढायचा, IO इज इक्वल टू इथला IO काढायचा, हा IO वेगळा, हा अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू वन एंड आहे, हा ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग मिडवे बिटवीन सेंटर अँड एंड आहे. ICची व्हॅल्यू किती आहे, तर ICची व्हॅल्यू फिक्स आहे ml²/12 प्लस मास ऑफ द रॉड काय असणार आहे, मास ऑफ द रॉड फिक्स असणार आहे m. आता h मात्र बदलला, इथं h L/2 होता, त्याच्या हाफ म्हणजे किती आला, L/4 आला. म्हणजे इथला जो हे डिस्टन्स आहे h इज इक्वल टू L/4, हे L/2 आहे, त्याच्या निम्मा म्हणजे L/4 आणि L/4चा स्क्वेअर म्हणजेच काय, L²/16. आता हे क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, 16 ml² प्लस 12 ml² अपॉन 16 × 12, हे कॅल्क्युलेशन केलं तर आन्सर येतं IO इज इक्वल टू 7/48 ml². इथं फर्स्ट केसमध्ये फॉर्म्युला होता I इज इक्वल टू ml²/12. तर हे 3 फॉर्म्युला रॉडसाठी लक्षात ठेवा. सेंट्रल ॲक्सिससाठी हा फॉर्म्युला, वन एंडसाठी हा फॉर्म्युला, मिडवे बिटवीन सेंटर आणि एंडसाठी हा फॉर्म्युला. इथे एक क्लिअर होतं का बघा, आपण एक पॉईंट घेतला होता, रेडियस ऑफ गायरेशन. व्हॉट इज फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ रेडियस ऑफ गायरेशन. रेडियस ऑफ गायरेशनचा फिजिकल सिग्निफिकन्स काय आहे. रेडियस ऑफ गायरेशन म्हणजेच काय, तर अशी फिजिकल क्वांटिटी आहे, द फिजिकल क्वांटिटी विच गिव्ज डिस्ट्रीब्युशन ऑफ मास फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. काय फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ रेडियस ऑफ गायरेशनचा, रेडियस ऑफ गायरेशन इज द फिजिकल क्वांटिटी विच गिव्ज डिस्ट्रीब्युशन ऑफ मास फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. ॲक्सिसपासून मास कसं डिस्ट्रीब्यूट झालं हे केवरनं सांगू शकतो आपण, रेडियस ऑफ गायरेशनवरनं सांगू शकतो. ठीक आहे, म्हणजे जेवढा रेडियस ऑफ गायरेशन जास्त असेल तेवढं मास अवे फ्रॉम द ॲक्सिस डिस्ट्रीब्यूट झालेला आहे, आणि जेवढा रेडियस ऑफ गायरेशन कमी असेल तेवढं मास काय असतं, क्लोज डिस्ट्रीब्यूट झालं असतं ॲक्सिसच्या जवळ. मग तुम्ही लॉजिकली सांगा मला, ह्या लॉजिकली हा ॲक्सिस, हा फर्स्ट ॲक्सिस, हा सेकंड ॲक्सिस आणि हा थर्ड ॲक्सिस, म्हणजे हा फर्स्ट, इथे एक असतो सेकंड आणि हा थर्ड. ह्याच्यामध्ये मास डिस्ट्रीब्युशन ॲक्सिसपासून लांब कुठल्या ॲक्सिससाठी आहे, तर हा जो ॲक्सिस आहे हा, ह्याच्यासाठी मास डिस्ट्रीब्युशन लांब आहे, ह्याच्यासाठी दोन्हीकडे सेम आहे. मिडल असेल तर थोडा कमी आहे, म्हणजे ह्या केसमध्ये मोमेंट ऑफ इनर्शियाच्या ह्या केसमध्ये रेडियस ऑफ गायरेशन काय आला पाहिजे, जास्त यायला पाहिजे. बघूया आपण चेक करून. इथं रेडियस ऑफ गायरेशन काय होते आपली, रेडियस ऑफ गायरेशन इन द फर्स्ट केस, ह्या केसमध्ये रेडियस ऑफ गायरेशन काय होते बघा, रेडियस ऑफ गायरेशन इन दिस केस इज इक्वल टू √I/m. आपला बेसिक फॉर्म्युला आहे K इज इक्वल टू √I/m. म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शियाला मासनं डिवाइड करायचं आणि स्क्वेअर रूट घ्यायचं, रेडियस ऑफ गायरेशन मिळते. हा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे, त्याला मासनं डिवाइड केलं, मास ऑफ द बॉडीनं डिवाइड केलं तर काय राहिलं, L²/12 आणि त्याचा स्क्वेअर रूट आहे म्हणजे L/√12 म्हणजे 2√3. ही फर्स्ट केसमधले रेडियस ऑफ गायरेशन. ह्या केसमध्ये रेडियस ऑफ गायरेशन काय ते बघा, ह्या ॲक्सिससाठी रेडियस ऑफ गायरेशन ॲक्सिसवर डिपेंड आहे, पोझिशन ऑफ ॲक्सिसवर डिपेंड आहे. सेकंड केसमध्ये व्हॉट इज रेडियस ऑफ गायरेशन ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू वन एंड, त्याच्यासाठी रेडियस ऑफ गायरेशन काय असणार, K इज इक्वल टू काय सांगितलं, तर मोमेंट ऑफ इनर्शियाला मासनं डिवाइड करायचं, हा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे, त्याला मासनं डिवाइड केलं की मास कॅन्सल झाला आणि मग स्क्वेअर रूट घ्यायचं, काय राहिलं, स्क्वेअर रूटमध्ये L²/3 म्हणजे L/√3. ही व्हॅल्यू इथे पुटअप करा आयच्या ठिकाणी. ठीक आहे, तसं इथं काय येणार बघा, इथं K काय येणार, K इज इक्वल टू काय करायचं, मासनं डिवाइड करायचं, मोमेंट ऑफ इनर्शियाला मास केला आणि स्क्वेअर रूट घ्यायचं, म्हणजे स्क्वेअर रूटमध्ये 7/48 आणि हा L/. तर तुम्ही केअरफुली जर ऑब्झर्व केलं तर ह्या केसमध्ये ह्याच्यापेक्षा बघा, ह्याच्यापेक्षा ही व्हॅल्यू कमी आहे का जास्त आहे, ही जास्त आहे, इथं 2 एक्स्ट्रा आहे ना, तर ही व्हॅल्यू सगळ्यात जास्त आहे. The moment of inertia about this axis will be more because mass distribution is away from the axis. याच्यावरून क्लिअर होतं की जेवढं मास डिस्ट्रीब्युशन ॲक्सिसपासून लांब आहे तेवढे रेडियस ऑफ गायरेशन काय असणार आहे, जास्त असणार आहे. म्हणजे समजा मी रोटेट वाढलो आहे, आय एम रोटेटिंग अबाउट माय ओन ॲक्सिस, स्वतःभोवती असं फिरायला लागलं समजा मी, ठीक आहे, तर माझा काहीतरी मोमेंट ऑफ इनर्शिया असणार, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट द ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर, जी सेंट्रल लाईन आहे ॲक्सिस भोवती मी फिरायला लागलो आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया आहे. समजा मी हँड्स असे स्ट्रेच केले आणि मी रोटेट झालो तर माझं जे मास आहे ते ॲक्सिसपासून लांब गेलं, ॲक्सिसपासून लांब गेलं असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया पण वाढणार आणि डेफिनेटली रेडियस ऑफ गायरेशनसुद्धा वाढणार. म्हणजे मास हे क्लोज टू द बॉडी डिस्ट्रीब्यूट झालेला आहे का अवे फ्रॉम द ॲक्सिस डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. मास इज डिस्ट्रीब्युटेड अवे फ्रॉम द ॲक्सिस और क्लोज टू द ॲक्सिस, ह्याच्यावर K डिपेंड आहे. इफ मास इज डिस्ट्रीब्युटेड क्लोज टू द ॲक्सिस ऑफ रोटेशन, रेडियस ऑफ गायरेशन इज लेस. If mass is distributed away from the axis of rotation, then radius of gyration is more. So radius of gyration is the physical quantity which gives distribution of mass from the axis of rotation. तर हे रॉडच्या 3 केसेस आणि त्याचे रेडियस ऑफ गायरेशनचे फॉर्म्युले आणि मोमेंट ऑफ इनर्शियाचे फॉर्म्युले आपण बघितले. ह्याच्यानंतर आपण काय बघायचं आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क आणि रिंग ऑलरेडी आपण स्टडी केलेला आहे.
त्या दोन्ही केसेस, आणि आपला मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड स्पियर आणि सॉलिड सिलेंडर ह्या दोन केसेस आपल्याला बघायचे आहेत. ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. थँक्यू.